Everyone, mark your present in the chat box. Is my screen visible to you? Okay. 7th standard, we will continue with your lesson number 11. Okay, so let's see about growth of microorganism, म्हणजे सूक्ष्मजीवांची वाढ. Each microorganisms need a specific environment for growth and reproduction. प्रत्येक सूक्ष्मजीवाला त्याची वाढ आणि त्याचे रिप्रोडक्शन म्हणजे प्रजनन होण्यासाठी एका स्पेसिफिक कंडिशनची, एका स्पेसिफिक विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते. Many microbes need oxygen for their growth, whereas some microbes can grow without oxygen. बरेच सूक्ष्मजीव स्वतःच्या वाढीसाठी ऑक्सिजनचा वापर करतात, पण काही सूक्ष्मजीव असे सुद्धा असतात जे ऑक्सिजन शिवाय देखील वाढू शकतात. Some microorganisms survive even in extreme and adverse conditions like the ocean floor, ice in polar region, hot water spring, etc. एवढे लहान असतात की आपल्या डोळ्याने सुद्धा नुसत्या डोळ्याने दिसत नाहीत, मायक्रोस्कोपचाच वापर करावा लागतो. पण समुद्राच्या तळाशी, ध्रुवीय प्रदेशातील बर्फात आणि गरम पाण्याच्या झऱ्यात सुद्धा काही सूक्ष्मजीव टिकून राहू शकतात. During adverse conditions, microorganisms form a thick covering around themselves and stop their life processes. काही वेळी ते स्वतःभोवती कठीण कवच तयार करतात आणि आपली जीवन प्रक्रिया थांबवतात. On return of favorable condition, they come out of the protective covering and continue their life processes. आणि जेव्हा या परिस्थिती अनुकूल होते तेव्हा ते पुन्हा कवचातून बाहेर येतात आणि आपली जीवन प्रक्रिया सुरू करतात. ओके, सो वेअर डू मायक्रोऑर्गॅनिझम ग्रो? कुठे वाढ होते? मीडियम, सॉइल, वॉटर, डिकेइंग मॅटर, माती, पाणी आणि कुजणारे कोणतेही पदार्थ. त्यांच्या वाढीसाठी किती टेम्परेचर आवश्यक असतं? 25 ते 37 डिग्री. न्यूट्रिशन, त्यांना पोषण कशातून मिळतं? स्पेसिफिक न्यूट्रिएंट्स, एक्झाम्पल अल्गी, क्लोरोफिल, ऑक्सिजन. विशिष्ट पोषक द्रव्ये जसं शैवाल, हरितद्रव्य आणि ऑक्सिजन. ऍटमॉस्फिअर, वातावरण कशा प्रकारचं लागतं त्यांना? मॉइस्ट, ओलसर, ह्युमिड अँड वॉर्म, दमट आणि उबदार. According to shape and life processes, microorganisms are classified as algae, fungi, protozoa, bacteria and viruses. या सूक्ष्मजीवांचा आकार आणि त्यांची जीवन प्रक्रिया यांच्यानुसार त्यांचे अल्गे, शैवाल, फंगाय, कवके, प्रोटोझोआ आदी जीव, बॅक्टेरिया जीवाणू आणि व्हायरसेस विषाणू असे वर्गीकरण केले जाते. ओके, युजफुल मायक्रोऑर्गॅनिझम. टेक 2 अर्धन पॉट. इथे ऍक्टिव्हिटी आहे बघा तुम्हाला. आय विल एक्सप्लेन इट डिरेक्टली. लेट मी रीड फर्स्ट. ओके, बघा, 2 कुंड्यांमध्ये आपल्याला माती घ्यायची आहे आणि अर्धी भरायची आहे आणि त्यांना ए आणि बी असं नेमिंग करायचंय. ए मध्ये आपण पालापाचोळा, शेण, फळांच्या साली, कागदाचे तुकडे, आपल्या भाज्यांचं जे काही वेस्ट असतं आणि कचरा, हा जो कचरा आहे सगळा एकत्र करून मातीत मिक्स करायचा आहे. आपण बी मध्ये फुटलेल्या काचा, मेटलच्या तुटलेल्या वस्तू, प्लास्टिकची पिशवी त्या बी वाल्या कुंडीतल्या मातीत टाकायची आहे. आपण बागेमध्ये एकाच जागी या दोन्ही कुंड्या ठेवून द्यायच्या आहेत आणि 3-4 आठवड्यांनी ऑब्झर्व करायचं आहे. काय दिसेल आपल्याला? Microbes present in soil, dung, etc. decompose the garbage to obtain food material. As a result, garbage is soon converted into manure of the best quality and our surroundings are kept clean. ए मधील जो कचरा होता तो नाहीसा झाला. काय झालं? शेण, माती यांच्यामध्ये जे मायक्रोब्स होते, जे सूक्ष्मजीव होते, त्यांनी अन्न मिळवण्यासाठी कचऱ्याचं विघटन केलं, त्याला डिकम्पोज केलं आणि काही दिवसातच या कचऱ्याचं रूपांतर एका खतात झालं आणि परिसर स्वच्छही झाला आणि झाडांना त्याचा उपयोग देखील झाला. As in case of garbage, the proper sewage disposal too, microbes are released into sewage so as to help in the quick decomposition of organic compounds in it.
आणि कचऱ्याप्रमाणेच जे काही सांडपाणी असतं आपल्या किचन मधून, आपल्या टॉयलेट्स बाथरूम्स मधून निघणारं जे सांडपाणी आहे त्याचं व्यवस्थापन करताना पण जे कार्बनी पदार्थ आहेत ते लवकर कुजण्यासाठी त्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम स्वतः टाकले जातात, सूक्ष्मजीव टाकले जातात. ओके. तुम्ही कधी वाटाणे किंवा घेवडा, मेथी यांचे रूट्स पाहिलेत का? त्यांच्यावर रूट नोड्यूल्स दिसतात. अशा छोट्या छोट्या मुळांवर गाठी दिसतात. हॅव यू एव्हर ऑब्झर्व्ड? येस, पाहिलंय का तुम्ही कधी? Okay, see. We have seen that some microorganisms present in the soil and those in the root nodule of leguminous plant convert atmospheric nitrogen into its compound. These nitrogen compound help to increase soil fertility and thereby the protein content of pulses grown in that soil. आपण मागच्या लेसन्स मध्येच पाहिलं आहे की हे जे कडधान्य ची रोपटी आहेत त्यांच्या मुळावर गाठी असतात आणि त्यामध्ये रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर नावाचे सूक्ष्मजीव असतात, मायक्रो ऑर्गॅनिझम असतात आणि ते या नायट्रोजनचं त्यांच्या संयुगात रूपांतर करतात आणि या संयुगामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि आपले जे कडधान्य आहेत त्यांच्यामध्ये जे प्रोटीन आहेत, प्रथिने आहेत ते वाढण्यास मदत होते. If a few drops of yogurt or buttermilk are mixed with lukewarm milk and it is kept at the temperature for 8 to 10 hours, microbes present in the drops of yogurt quickly multiply and milk gets converted into yogurt. Microbes are thus useful for producing milk products like butter, buttermilk, cheese, etc. मग अजून काय आपल्याला सूक्ष्मजीवांचा उपयोग होतो? आपण जर कोमट दुधात दही किंवा ताकाचे काही थेंब टाकले आणि 8 ते 10 तास एका स्पेसिफिक उबदार ठिकाणी ते ठेवून दिलं तर दह्यातील सूक्ष्मजीव वाढतात आणि दुधाचं रूपांतर दह्यामध्ये करतात. अशाच प्रकारे ताक, लोणी, चीज या पदार्थांची निर्मिती देखील केली जाते. अंडरस्टूड टिल हिअर? येस, आपण युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम शिकतोय त्यामुळे तुम्हाला इथे सूक्ष्मजीवांचे आपल्याला होणारे उपयोग पाहायला मिळतात. अंडरस्टूड? समजलं इथपर्यंत सगळ्यांना? ओके. नेक्स्ट, फर्मेंटेशन. तुम्ही इडली, डोसा यासारखे पदार्थ खाता? येस. ओके. पहा, the chemical process of conversion of one type of carbon compound into another type of carbon compound by action of a microorganism is called fermentation. फर्मेंटेशन म्हणजे आंबणे, किण्वन क्रिया किंवा कुजणे. सूक्ष्मजीवांच्या क्रियेमुळे काही कार्बनिक पदार्थांचे दुसऱ्या कार्बनिक पदार्थांमध्ये रूपांतर होणे याला किण्वन असं म्हणतात, फर्मेंटेशन असं म्हणतात. Heat is generated in this process and carbon dioxide and some other gases are released. यामध्ये उष्णता निर्माण होते आणि कार्बन डायऑक्साइड आणि इतर वायू तयार होतात म्हणूनच इडलीचं पीठ आपल्याला असं वर आलेलं दिसतं. These gases cause an increase in volume. Example, bread dough, idli batter are seen to rise. म्हणूनच आपल्याला पाव, इडली यांचे पीठ फुगलेलं दिसतं. The process of fermentation is used for making yogurt from milk, producing alcohol from grain and fruit, bread from flour, as well as in the production of acetic acid, citric acid, lactic acid, vitamins, antibiotics, etc. या फर्मेंटेशन या प्रोसेसने दुधाचे दही बनवणे, फळ आणि धान्यापासून अल्कोहोल तयार करणे, पिठापासून पाव बनवणे, ऍसिटिक ऍसिड, सायट्रिक ऍसिड, लॅक्टिक ऍसिड यांची निर्मिती करणे, त्याचबरोबर काही विटामिन्स, जीवनसत्वे आणि अँटीबायोटिक्स, प्रतिजैविके यांची सुद्धा निर्मिती केली जाते. If microbes are allowed to grow in batter, dough, fruit juices, etc., they break down these substances, producing new compound. As they grow and multiply in them, this microbial process is used in the production of various common foodstuff. आपण जेव्हा धान्याच्या पिठामध्ये, फळांच्या रसामध्ये या सूक्ष्मजीवांची वाढ होऊ देतो तेव्हा ते स्वतःला तिथे मल्टिप्लाय करतात, त्याचं पुनरुत्पादन करतात आणि त्या पदार्थांचं अपघटन करायला सुरुवात होतात आणि त्याच्याने नवीन पदार्थ किंवा नवीन रसायनाची निर्मिती होते आणि हा गुणधर्म लक्षात घेऊन
आपल्या डे टू डे लाईफ मध्ये बहुतेक पदार्थ बनवले जातात. ओके, गॉट टिल हिअर एव्हरीवन? समजलं इथपर्यंत? ना. Sometimes when you are ill, the doctor prescribe capsule or injection of medicine like penicillin. These types of medicine destroy the pathogen and retard their growth. They are called antibiotics. Antibiotics are produced with help of specific microbe. बघा, आपल्याला आपण आजारी कशामुळे पडतो? काही बॅक्टेरिया आणि काही व्हायरसेसमुळे, बरोबर? काही जीवाणू आणि विषाणू आपल्याला आजारी पाडतात. पण हे युजफुल पण आहेत काही. जसं आजारी पडल्यावर आपल्याला कॅप्सूल किंवा इंजेक्शन देतात. यामध्ये पेनिसिलिन सारखं औषध असतं. हे औषध या सूक्ष्मजीवांपासूनच बनवतात. समजलं? हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत त्यांचे काही विशिष्ट प्रत्येक गोष्टीच्या प्लस पॉइंट आणि निगेटिव्ह पॉइंट असतात की नाही? येस. प्रत्येक व्यक्तीचे काही चांगले गुणधर्म असतात, काही वाईट गुणधर्म असतात. तशाच प्रकारे या मायक्रो ऑर्गॅनिझमचे जे वाईट गुणधर्म आहेत ते स्टॉप केले जातात आणि चांगल्या गुणधर्मांना वाढ देऊन हे मायक्रो ऑर्गॅनिझम अँटीबायोटिक्स बनवण्यासाठी वापरले जातात. आणि त्यामुळे मोठमोठ्या आजारावर कंट्रोल करता आलंय. डिझीजेस लाईक ट्युबरक्युलोसिस, टायफॉइड, कॉलरा एक्सेट्रा which are previously considered incurable have now come under control because of antibiotics. मग या शोधामुळे ट्युबरक्युलोसिस म्हणजे क्षयरोग, टायफॉइड आणि कॉलरा जे अगोदर एकदम अनकंट्रोलेबल होते, इनक्युरेबल म्हणजे त्याला कोणताही क्युअर नव्हता, कोणतंही औषध नव्हतं, ते सुद्धा रोग आता आटोक्यात आलेले आहेत. Domestic animal too can be protected from various diseases by mixing antibiotic with their food. Plant diseases can also be controlled with help of antibiotic. मग पाळीव प्राण्यांना पण अन्नामध्ये अँटीबायोटिक मिसळून दिलं जातं आणि त्यांना रोगांपासून वाचवलं जातं. वनस्पतींवर जे रोग पडतात ते पण या अँटीबायोटिकनी कंट्रोल करता येतात. Always remember, though antibiotics are useful for curing certain diseases, they can be harmful if used without consulting a physician. आता ही प्रतिजैविके रोगांवर मात करणारी आहेत, पण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय जर ती घेतली तर ते आपल्याला अपायकारक ठरू शकतं. Hence, a course of antibiotics should be completed strictly following a doctor's prescription. त्यामुळे त्यांचे डोस हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच पूर्ण करावेत. In fact, we should not take any medicine on our own treat ailment like body ache, headache, common cold, etc. म्हणून आपण अंगदुखी, डोकेदुखी, सर्दी या आजारांवर परस्पर औषधं घेणं टाळावं. ओके. व्हॉट इज वॅक्सिन? वॅक्सिन, लस म्हणजे काय सांगा मला? कशासाठी आपण लस घेतो? आता तुम्ही एवढे मोठे झालात, लहानपणापासून असे कितीतरी वॅक्सिन्स तुम्ही घेतले असतील. येस, का घेतो आपण हे वॅक्सिन? लस का घेतो आपण? आता कोरोनाच्या काळात तर लाईक तुम्ही त्या एज पर्यंत नाही आहात, पण तुमच्या शाळेंनी हे अभियान राबवले असतील. जे 15 वर्षाच्या वरील आहेत त्यांना वॅक्सिन दिले गेले असतील की नाही? का घेतो आपण? आपल्याला तो आजार होऊ नये म्हणून आपण वॅक्सिन घेतो. पण तुम्हाला माहिती आहे का, वॅक्सिन इज प्रोड्यूस इन लॅबोरेटरी विथ हेल्प ऑफ मायक्रोब्स ओनली. सूक्ष्मजीवांच्या मदतीनेच हे वॅक्सिन तयार केले जातात. If we have been vaccinated against any disease, our immunity, that is resistance to that disease, increases, so that the possibility of contracting that disease is greatly reduced. मग आपल्याला आपण जर ऑलरेडी एखाद्या आजाराची लस टोचून घेतलेली असेल तर आपल्या शरीरामध्ये त्या आजाराविरुद्धची रोगप्रतिकार क्षमता वाढते आणि तो रोग आपल्याला होतच नाही. अदरवाईज त्याची शक्यता खूपच कमी असते. Microbes are also used in processes like tanning of skin, production of ropes and strings from agave. Some microbes use oil for their growth. Such microbes are used to clear a layer of oil floating on surface of an ocean, lake form due to leak or spill. That is to clear an oil slick. From waste,
Human urine and feces, wet garbage, etc. is collected and used in biogas plant to produce biogas and fertilizer. मग स्किन टॅनिंग ऑफ स्किन म्हणजे कातडी कमावणे, घायपातापासून धागे मिळवणे या ज्या प्रक्रिया आहेत त्यामध्ये सुद्धा सूक्ष्मजीवांचा उपयोग केला जातो. काही सूक्ष्मजीव स्वतःचं अन्न म्हणून तेल वापरतात, तेलावर त्यांची वाढ होते. मग कधी कधी समुद्रातून मोठ्या शिपने तेल आणलं गेलं आणि ते सांडलं तर ते तरंगत राहतं आणि त्याचा ॲक्वाटिक लाईफला खूप त्रास होतो. मग हा तेलाचा तवंग काढून टाकण्यासाठी या सूक्ष्मजीवांचा वापर केला जातो. ते खातात ना, मग त्यांना त्यामध्ये टाकलं जातं आणि ते ती पूर्ण लेअर संपवून टाकतात. त्याचप्रमाणे शेतात पडणारा पालापाचोळा, कचरा, मानवाची विष्ठा, मलमूत्र, घरात असणारा ओला कचरा हे सगळं एकत्र करून पण बायोगॅस मध्ये या सूक्ष्मजीवांच्या मदतीनेच जैववायू निर्माण केला जातो. ओके, आता हे सगळे होते युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम. बट ॲज आय टोल्ड यू एव्हरीथिंग हॅज टू साइड. मग त्याबरोबर आपल्याला प्रत्येक गोष्ट लगेच इझिली तर मिळणार नाही, त्याचे काही व्हॉट यू कॅन से हार्मफुल इफेक्ट पण आपल्याला सहन करावे लागतील. मग ते आहेत हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम, उपद्रवी सूक्ष्मजीव. If jars of pickle, jams, murabba, etc. are open after a long time, a round layer of white scum or black particle may appear to have formed on the surface. In summer, milk and meat get spoiled quickly. Fungus grows quickly on moist and stale food. What do we do with such spoiled food and why? बघा, बरेच दिवस आपण जर मुरांबा किंवा लोणच्यांच्या बरण्या बंद ठेवल्या आणि नंतर त्या उघडल्या तर कधी कधी पांढरा किंवा चकतीसारखा पापुद्रा आलेला दिसतो, काळे कण जमलेले दिसतात. काय आहे ही? बुरशी. उन्हाळ्याच्या दिवसात दूध आणि मासे खराब होतात. शिळ्या आणि ओलसर अन्नावर लगेचच बुरशी येते. मग या बुरशी आलेल्या अन्नाचं आपण काय करतो? सांगा, खातो का? नाही. का नाही खात? कारण त्याच्यामुळे आपल्याला फूड पॉइझनिंग सारखे आजार होण्याची शक्यता असते, राईट? का फूड पॉइझनिंग होऊ शकतं आपल्याला? पहा, as they use foodstuffs for their own nutrition, some microbes release toxic materials that are enterotoxins into the food. हे जे सूक्ष्मजीव आहेत ते स्वतःचं पोषण करत असताना काही विषारी पदार्थ अन्नामध्ये टाकतात, त्याला एंटरोटॉक्झिन म्हणतात. Such toxins spoil the food आणि या पदार्थांनी आपलं अन्न खराब होतं. Eating such spoiled food can cause loose motion and vomiting. मग जर आपण असं अन्न खाल्लं तर आपल्याला उलट्या आणि जुलाब होतात. Always remember, eat fresh and properly covered food. नेहमी ताजं आणि झाकलेलं अन्न खायचं आहे. Drink boiled water. उकळलेलं पाणी प्यायचंय. Hold a handkerchief over your mouth and nose when you cough or sneeze. खोकताना, शिंकताना तोंडावर रुमाल ठेवायचा. Don't allow garbage and water to accumulate around your house. घराभोवती कचरा आणि पाणी साठवून देऊ नका. Okay. Pathogens. So what are pathogens? Disease producing microorganism. रोग पसरवणारे सूक्ष्मजीव. Pathogens may be present in water bodies contaminated with sewage and dirt from surrounding, in food left uncovered in unhygienic conditions with house flies sitting on it, etc. If such contaminated food or water is consumed, we may fall ill with disease of alimentary canal like amoebiasis, typhoid, cholera, hepatitis, gastro, etc. बघा, जलाशयाजवळ अस्वच्छता असेल किंवा त्या पाण्याचा सांडपाण्याशी संपर्क येत असेल, त्यावर शिळ्या उघड्यावरील माशा बसलेल्या अन्न मिक्स झालं असेल आणि त्यावर देखील सूक्ष्मजीव असतील, असं दूषित अन्न आपण खाल्लं तर त्यामुळे आमांश, टायफॉइड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो यासारखे एलिमेंटरी कॅनलचे म्हणजे अन्ननलिकेचे आजार होतात. Pathogen are released in the air when a person having an infection of respiratory tract sneezes or cough. जर एखाद्या व्यक्तीला श्वसन मार्गाचा रोग आहे
आणि तो खोकला किंवा शिंकला तर त्यातून सुद्धा रोगाचे सूक्ष्मजीव हवेत मिसळतात. A healthy person may get infected with such pathogen on breathing in the same air and contract diseases like common cold, cough, diphtheria, pneumonia, tuberculosis, etc. आणि जेव्हा निरोगी व्यक्ती त्या हवेमध्ये श्वास घेतो तेव्हा हे विषाणू त्याच्या श्वसन मार्गात जातात आणि सर्दी, खोकला, घटसर्प, न्यूमोनिया, क्षय यासारखे आजार होऊ शकतात. Mosquitoes reproduce in places like heap of garbage. त्याचबरोबर कचऱ्याच्या ढिगात ड्रेन, स्टॅग्नंट वॉटर म्हणजे गटार, साठलेलं पाणी या ठिकाणी डास खूप मोठ्या प्रमाणावर वाढतात. Microbes that cause diseases like malaria, dengue, elephantiasis, yellow fever, chikungunya, Zika fever, etc. gain entry into the human body through the bite of a female mosquito. मग ह्या डासांची जर मादी आपल्याला चावली तर त्यामधून मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग, पित्तज्वर, चिकनगुनिया, झिका फीवर यासारखे आजार होऊ शकतात. सो मेक शुअर टू चेक. मग हे वाढू नये डास म्हणून काय करायचं आहे? इज अ वॉटर टँक अँड द वॉटर इन इट क्लीन. पाण्याची टाकी आणि त्यातील पाणी स्वच्छ आहे का ते नेहमी पाहायचं आहे. आर द वॉटर टँक्स अँड टॉयलेट्स इन द स्कूल क्लीन. शाळेतील देखील पाण्याची टाकी आणि स्वच्छतागृह स्वच्छ आहे का पाहायचं आहे. इज द वॉटर दॅट अक्युमुलेट इन पॉट्स, टायर, कॅन एक्सेट्रा अराउंड द हाऊस ड्रेन प्रॉम्प्टली. घराजवळ कुंड्या, टायर, प्लास्टिकचे डबे असतील तर त्यामध्ये पाणी साठवून द्यायचं नाही. आर द वॉटर स्टोरेज कंटेनर क्लीन रेग्युलरली. आपल्या घरातील पाण्याची टाकी किंवा पाणी साठवण्याची जी भांडी आहेत ती नेहमी स्वच्छ करायची आहेत. ओके. व्हॉट हॅपन्स इफ क्लोथ्स रिमेन डॅम्प इन रेनी सीझन. पावसाळ्यात काय होतं? कपडे दमट राहतात. काय होतं? त्यामुळे काय होतं? त्यावर देखील बुरशी वाढू शकते. व्हॉट आर द ब्लॅक ऑर व्हाईट स्पॉट समटाइम्स इन ऑन गनी बॅग. कधी कधी आपलं गोंडपाट जेव्हा सुकत नाही तेव्हा त्या पिशव्यांवर काळे पांढरे डाग पाहिलेत तुम्ही? येस, दॅट इज ऑल्सो फंगस, बुरशीच असते ती. लेदरचं पर्स, वॉलेट, बेल्ट हे पण खराब होतात. व्हॉट इज द पावडरी मटेरियल फाउंड ऑन ओल्ड करन्सी नोट्स और ओल्ड रबर और पेपर. जुन्या कागदावर, रबरावर, नोटांवर पावडरी सारखा पदार्थ असतो. हे सगळं बुरशी आहे. ऑल द मटेरियल मेन्शन अबाव दॅट इज गनी बॅग, cotton cloth, paper, rubber, etc. are plant product and leather is an animal product. In a humid temperate atmosphere, fungi and some other microorganisms grow on this article and spoil or damage them. मग आपण जे गोंडपाट, ताग, कागद, रबर ह्या गोष्टी पाहिल्या हे सगळे वनस्पतींपासून मिळतात आणि चामडे हे प्राण्यांपासून मिळणारा पदार्थ आहे. बरोबर. मग जेव्हा हवामान दमट असतं तेव्हा या पदार्थांवर बुरशी आणि इतर सूक्ष्मजीव वाढतात आणि त्यांना खराब करून टाकतात. ओके. सो या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की प्रत्येक गोष्ट कोरडी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि पावसाळ्यामध्ये तर सगळ्या आपल्या आर्टिकल्सची स्पेशली जेवणाची विशिष्ट काळजी घ्यायची आहे. ओके. अंडरस्टूड. 7th स्टँडर्ड लेसन संपला आपला. समजला तुम्हाला? नेक्स्ट टाइम मानसी मॅडमला लेसन नंबर 12 घ्यायला सांगायचं आहे आता तुम्ही. 10वा लेसन कंप्लीट झाला तुमचा? 10वा कंप्लीट झाला का? येस. मग आता 11वा कंप्लीट झाला तर लेसन नंबर 12 घ्यायला सांगायचा आहे. ओके. 8वी वाले कोणी आहेत का प्रेझेंट? ओनली तेजल.
ओके, सो आपण तुमचा लेसन नंबर 10 कंप्लीट केलाय, राईट? येस. तर आय थिंक मानस इज ऑल्सो देअर ना फ्रॉम स्टँडर्ड 8. ओके, सो तुम्ही दोघांनी 11वा लेसन स्टार्ट केलाय का तुमच्या मॅमने? 8th स्टँडर्ड? नो ना? मग तुम्ही दोघांनी पण नेक्स्ट टाइम 12th लेसन स्टार्ट करायला सांगायचं आहे. 7th आणि 8th दोन्ही स्टँडर्ड लक्षात ठेवा. कोणीच विसरायचं नाही. तुम्ही खूप घोळ करता या गोष्टीमध्ये. कोणीच विसरायचं नाही. लेसन नंबर 12 स्टार्ट करायला सांगायचं आहे. ओके, चला आपण लेसन नंबर 11 ला सुरुवात करूया. 7th स्टँडर्ड क्वेश्चन आन्सर्स लिहा. Try to find out the question answers and write them. So what is lesson number 11? Human body and organ system. म्हणजे मानवी शरीर आणि आपली इंद्रिय संस्था. From what the organs and organ system are made up of. आपण आता मागच्याच लेसन मध्ये पाहिलं की पहिले सेल तयार होते, मग सेल पासून टिश्यू, उती, पेशींपासून उती आणि उतींपासून आपले अवयव, ऑर्गन आणि त्यानंतर ऑर्गन पासून ऑर्गन सिस्टीम, अवयव संस्था, इंद्रिय संस्था. बरोबर? In the last class we have studied some characters of living organism. All the vital processes which are essential properties of living being are collectively called as life processes. मग लास्ट तुमच्या मागच्या क्लासेसमध्ये, मागच्या इयत्तांमध्ये तुम्ही शिकला आहात. काय शिकला आहात? कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम, म्हणजे सजीवांची वैशिष्ट्ये किंवा सजीवांची लक्षणे. बरोबर? मग ज्या काही ह्या जीवनावश्यक क्रिया आहेत, व्हायटल प्रोसेसेस आहेत, विच आर इसेन्शियल इन ऑफ लिव्हिंग बिंग, दे आर कलेक्टिव्हली कॉल्ड एज लाईफ प्रोसेसेस. त्यांना एकत्रितपणे आपण लाईफ प्रोसेसेस म्हणजे जीवन प्रक्रिया असं म्हणतो. Different organ in our body are working in groups so as to smoothly carry out various life processes. आपल्या शरीरात ज्या जीवन प्रक्रिया आहेत त्या सुरळीतपणे चालू राहाव्यात म्हणून अनेक इंद्रिये एकत्र येऊन काम करत असतात, राईट? दिस लाईफ प्रोसेसेस टेक्स प्लेस इन व्हेरियस स्टेप्स. मग हे एकदाच संपतं का? जीवन या आपल्या ज्या जीवन प्रक्रिया आहेत त्या एकदाच फिनिश होतात का? सकाळी सुरू झाली 8ला आणि रात्री 8ला संपली? नो, दिस इज नॉट डन. यांचे वेगवेगळे टप्पे असतात. स्पेसिफिक ऑर्गन कॅरी आउट द स्पेसिफिक स्टेप आणि त्यामधील प्रत्येक अवयव, प्रत्येक इंद्रिय स्वतःचं काम व्यवस्थितपणे पार पाडत असतात. Groups of organ working together to perform a specific function is called organ system. So what do you call organ system as? Group of organ working together to perform a specific function. एका विशिष्ट टप्प्यावर विशिष्ट इंद्रिये पद्धतशीरपणे काम करतात आणि एकत्रितपणे काम करणाऱ्या या इंद्रियांच्या समूहाला इंद्रिय संस्था असं म्हणतात. Various organ system like digestive, respiratory, circulatory, nervous, excretory, reproductive, skeletal, muscular, etc. are functioning in our body. मग आपल्या शरीरामध्ये सतत आपली पचन संस्था, श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था, चेता संस्था, प्रजनन संस्था, स्नायू संस्था, उत्सर्जन संस्था या अशा सगळ्या इंद्रिय संस्था कार्यरत असतात. Energy is essential to operate all the life processes in human body. मग या जीवन प्रक्रिया अशाच चालू राहतात का? नाही, त्यांना ऊर्जेची गरज असते. एनर्जी प्रोडक्शन ऑकर्स विदिन द सेल. मग ही ऊर्जा निर्मिती कुठे होते? तर सेल्स मध्ये, पेशींमध्येच होते. Cells need the supply of soluble nutrients and oxygen for this purpose. त्यामुळे पेशींना विद्राव्य अन्न घटक आणि ऑक्सिजनचा पुरवठा होणं खूप गरजेचं आहे. This supply takes place with help of respiratory and circulatory system. मग हे ऑक्सिजन कुठून जातं? आपल्या नाकावाटे, म्हणजे आपली श्वसन संस्था आणि रक्ताभिसरण संस्था. Respiration is carried out through following 3 steps. मग आता आपल्याला या लेसन मध्ये वेगवेगळ्या लाईफ प्रोसेसेस शिकायच्या आहेत. तर पहिला आहे रेस्पिरेशन. इन्स्पिरेशन, दॅट इज इनहेलेशन,
फर्स्ट आहे एक्सटर्नल रेस्पिरेशन आणि त्यानंतर इंटरनल रेस्पिरेशन अँड थर्ड इज सेल्युलर रेस्पिरेशन. तर आपण पहिल्यांदा एक्सटर्नल रेस्पिरेशन पाहू. एक्सटर्नल रेस्पिरेशन म्हणजे बाह्य श्वसन. यामध्ये दोन प्रक्रिया आहेत, इन्स्पिरेशन आणि एक्सपिरेशन. इन्स्पिरेशन और इनहेलेशन म्हणजे श्वास आत घेणे. एक्सपिरेशन किंवा एक्सलेशन उच्च श्वास सोडणे. ओके. इनहेलेशन, air is taken in through nose and sent towards the lungs through trachea, that is windpipe. त्यामध्ये नाकावाटे हवा आत घेतली जाते आणि श्वासन नलिकेद्वारे ती दोन्ही फुफ्फुसात पाठवली जाते. एक्सपिरेशन और एक्सलेशन, श्वास सोडणे. Oxygen from the inspired air goes into blood. Blood carries the carbon dioxide from various parts of body towards lungs. This air is given out by exhalation. फुफ्फुसात घेतलेल्या हवेतील ऑक्सिजन हा रक्तामध्ये जातो आणि रक्त शरीरातील कार्बन डायऑक्साईड फुफ्फुसांकडे पोहोचवतं आणि ती हवा उच्छ्वासाद्वारे बाहेर टाकली जाते. Both of these processes occurring with the help of lungs are collectively called as external respiration. आणि या दोन्ही क्रिया फुफ्फुसांवाटे होतात आणि त्यांना एकत्रितपणे एक्सटर्नल रेस्पिरेशन असं म्हटलं जातं. अंडरस्टूड अबाउट एक्सटर्नल रेस्पिरेशन. बाह्य श्वसन म्हणजे काय समजलं? 8th स्टँडर्ड. ओके. नाव इंटरनल रेस्पिरेशन म्हणजे अंतश्वसन. Exchange of gases between cells and tissue fluid is called an internal respiration. आता इंटरनल रेस्पिरेशन म्हणजे आपल्या शरीराच्या आत पण काय नाक आहे का दुसरं आपल्याला? नाही, पण ती इंटरनल प्रोसेस आहे आणि हे रेस्पिरेशन म्हणजे एक्सचेंज आहे एक प्रकारचा. बघा, शरीरातील सर्व पेशी आणि रक्त यांच्या दरम्यान जे काही गॅसेसचं एक्सचेंज होतं, वायूंची देवाणघेवाण होते, त्याला इंटरनल रेस्पिरेशन असं म्हणतात, अंतश्वसन असं म्हणतात. ऑक्सिजन moves from blood into tissue fluid and carbon dioxide moves from tissue fluid into blood. मग यामध्ये रक्तातून पेशींमध्ये ऑक्सिजन पाठवला जातो आणि पुन्हा पेशींमधून रक्तामध्ये कार्बन डायऑक्साईड येतो. ओके. थर्ड टाइप आहे आपलं सेल्युलर रेस्पिरेशन म्हणजे पेशी श्वसन. Dissolved nutrients like glucose are slowly burned, oxidized with the help of oxygen, and energy is released in form of ATP. ऑक्सिजनमुळे पेशीतील ग्लुकोज सारखे जे विद्राव्य घटक आहेत त्यांचं मंद ज्वलन होतं आणि एटीपीच्या स्वरूपात ऊर्जा मोकळी होते. Waste materials like carbon dioxide and water vapor are produced during this process. आणि या प्रोसेसमध्ये, या प्रक्रियेमध्ये कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर वेपर जलबाष्प हे निरुपयोगी पदार्थ वेस्ट मटेरियल तयार होतात. सेल्युलर रेस्पिरेशन कॅन बी समराइज ॲज फॉलोज. आपण पेशी श्वसन या प्रक्रियेने या रिएक्शनने लिहू शकतो. C6H12O6 प्लस कार्बन 6 ऑक्सिजन 6 O2 gives out 6 carbon dioxide CO2 plus 6 H2O, 6 molecules of water and energy 38 ATP. 38 ATP या फॉर्म मध्ये ऊर्जा. ओके. अंडरस्टूड. रेस्पिरेशनचे टाइप समजले आपल्याला या धड्यामध्ये. प्रत्येक प्रक्रियेमध्ये कोणकोणते ऑर्गन्स, कोणकोणती इंद्रिय काम करतात आणि कशा प्रकारे करतात ते शिकायचं आहे. त्यासाठी प्रत्येक लाईफ प्रोसेसची माहिती घ्यावी लागेल आणि त्यानंतर प्रत्येक ऑर्गन कशा प्रकारे कार्य करतं दॅट वी हॅव टू लर्न. ओके. सो 7th स्टँडर्ड यू ऑल्सो पे अटेन्शन. जर तुम्ही लिहत असाल बाय चान्स माझं ऐकून तर ते बाजूला ठेवा आणि इथे लक्ष द्या. रेस्पिरेटरी सिस्टीम आहे इम्पॉर्टंट थिंग जे तुम्हाला देखील कामाला येणार आहे. ओके. सो लेट्स सी. रेस्पिरेटरी सिस्टीम स्ट्रक्चर अँड फंक्शन. मानवी श्वसन संस्था मानवाची दाखवलेली आहे इथे. ओके. बघा. अँड त्याचं रचना आणि कार्य. पहिलं तर आहे नोज.
Respiratory system and respiration begins with nose. Air is filtered with the help of hair and mucus present in the nose. आपल्या श्वसन क्रियेची आणि मेनली जी श्वसन संस्था आहे आपली त्याची सुरुवातच नाकापासून होते. नाकात प्रेझेंट असणारे केस आणि चिकट पदार्थ यांच्या साहाय्याने हवा गाळून आत घेतली जाते. त्यानंतर आहे फॅरिंग्स म्हणजे आपला घसा. तुम्ही डायग्राम कडे लक्ष द्या. आय एम गोइंग टू एक्सप्लेन. ओके. मग कशा प्रकारे हवा मूव्ह होते ते थोडं इमॅजिन करा. फूड पाईप अँड विंड पाईप ओरिजिनेट इन द फॅरिंग्स. आपल्या घशापासून अन्ननलिका आणि श्वसन नलिका सुरू होतात. विंड पाईप इज प्रेझेंट इन फ्रंट ऑफ फूड पाईप. श्वसन नलिका ही अन्ननलिकेच्या पुढे असते. देर इज लीड ॲट द बिगिनिंग ऑफ विंड पाईप. श्वसन नलिकेच्या वरच्या बाजूला एक झाकण असतं. द लीड क्लोजेस द विंड पाईप ड्युरिंग पासिंग ऑफ फूड. मग आपण तुम्ही असा विचार करू शकत, जर डोकं चालवलं तर हा विचार करू शकाल की मग जेवताना श्वसन नलिकेत का अन्न जात नाही, फूड पाईप मध्येच कसं काय जातं. बघा, there is a lead at the beginning of windpipe. The lead closes the windpipe during passing of food into food pipe and thereby normally prevent the entry of food particle into windpipe. जेव्हा आपण जेवत असतो ना तेव्हा ते झाकण श्वसन नलिकेला झाकून ठेवतं आणि त्यामुळे श्वसन नलिकेमध्ये अन्नाचं कण शिरत नाही. आणि पण कधी कधी जेव्हा आपण बोलतो, आपण नीट जेवताना काहीतरी करत असतो तेव्हा कधी कधी ठसका लागतो. का तो ठसका लागतो? कारण एखादा भाताचा शीत किंवा एखादा अन्नपदार्थाचा एखाद्या छोटासा पार्टिकल अचानक या श्वसन नलिकेत जातं आणि म्हणून आपल्याला ठसका लागतो. ओके. अदरवाइज विंड पाईप रिमेन्स ओपन. बाकीच्या वेळी तुम्ही जेवत वगैरे नाहीयेत, काय खातपीत नाहीयेत तेव्हा हे श्वसन नलिका उघडीच असते. Hence air passes through pharynx into windpipe आणि म्हणूनच हवा घशातून श्वसन नलिकेत जाते. अंडरस्टूड अबाउट फॅरिंग्स. घशाबद्दल समजलं हे सगळं. विंड पाईप अँड फूड पाईप, श्वसन नलिका, अन्न नलिका, तेजल, मानस. गॉट इट? ओके. सगळ्यांनी लक्ष द्या. 7th स्टँडर्ड दिस इज इम्पॉर्टंट फॉर यू ऑल्सो. त्यानंतर आहे विंड पाईप. विंड पाईप म्हणजे श्वसन नलिका. विंड पाईप इज swollen at the beginning due to sound box. इथे काय असतं, आपलं स्वरयंत्र असतं, आपलं साऊंड बॉक्स असतो म्हणून तो थोडा फुगलेला दिसतो. ओके. विंड पाईप bifurcates in the thorax. One branch enters the right lung and other into the left lung. छातीमध्ये या श्वासनलिकेला दोन फाटे फुटतात. एक फाटा उजव्या फुफ्फुसाकडे आणि दुसरा डाव्या फुफ्फुसाकडे जातो. हिअर लंग्स. त्यानंतर आहेत आपले लंग्स, फुफ्फुसे. A lung is present on either side of thoracic cavity. छातीच्या पोकळीत हृदयाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला एक एक फुफ्फुस प्रेझेंट असतं. ओके. Maximum area of thoracic cavity is occupied by lungs and they cover maximum part of heart. आपला छातीच्या पोकळीचा बराचसा भाग हा फुफ्फुसांनी व्यापलेला असतो आणि हृदयाचा पृष्ठभाग देखील त्याच्यामुळे झाकला गेलेला असतो. Each lung has double layered covering. प्रत्येक फुफ्फुसावर एक दुपदरी आवरण असतं. It is called pleura. त्याला प्ल्युरा असं म्हणतात, फुफ्फुसावरण. Lungs are elastic like sponge. Are you able to see my screen clearly?
तुम्हाला माझी स्क्रीन क्लिअर दिसते का? काही लाईन्स वगैरे दिसतात? ओके, बट आय एम फेसिंग सम प्रॉब्लेम, कारण मला काहीच क्लिअर दिसत नाहीये. पूर्ण मोबाईलवर लाईन आलेल्या आहेत. त्यामुळे आज आपण इथेच थांबूया. ओके, नेक्स्ट पार्ट आपण नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करूया. ओके, येस, इज इट फाईन? Yes, everyone. Okay. Thank you. So you all can leave now. Bye bye. Teacher, thank you, teacher. Bye. Welcome.